नमस्कार, काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मालवणी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे ह्याचा त्याका. ह्याचा त्याका म्हणजे याचं त्याला. काय लोक असतात बघा, लोक म्हणजे स्त्री असतील, पुरुष असतील, ते कुठे जातील ते एक दुसऱ्याच्या गोष्टी बोलतच असतात. मग त्यांच्या ते प्रकरण कधी अंगाशी येतं, ते अंगाला लावून घेत नाही. त्यांना वाटतं की आपली चूक नाही, इतरांची चूक आहे, आणि लोक आपल्यावर संशय घेतात. तर असं ही एक थोडी विनोदी ढंगाची कविता आहे मालवणी. ह्याचा त्याका कविता सुरू करतो. विचारू नको खरा काय खोटा, विचारू नको खरा काय खोटा, तुका म्हणून सांगतंय माहीत हाता. विचारू नको खरा काय खोटा, तुका म्हणून सांगतंय माहीत हाता. तूच माझो मित्र असंच जीवाभावाचो खरो, तूच माझो मित्र असंच जीवाभावाचो खरो, तुझ्याशिवाय माका कोण नाही वाटना बरो. कोणाक काय सांगला तर बोंबाबोंब होता, कोणाक काय सांगलं तर बोंबाबोंब होता, म्हणून कोणाक सांगा नाही माहीत हाता. कोणाक काय सांगलं तर बोंबाबोंब होता, म्हणून कोणाक सांगा नाही माहीत हाता. ऐकान सगळे परत दुसऱ्यांका सांगतात, ऐकान परत सगळे दुसऱ्याक सांगतात. आमच्या नावावर बिल फाडून माझ्या बघतात, आमच्या नावावर बिल फाडून माझ्या बघतात. मिया पडते साधो सरळ, मिया पडतंय सरळ माणूस साधो भोळो. मिया पडतंय सरळ माणूस साधो भोळो, कोणाचा काय होऊन दे माझ्यावरच संशयाचं होरो. मिया पडते माणूस सरळ साधो भोळो, कोणाचा काय होऊ दे माझ्यावर संशयाचं होरो. किती जण तरी असतात ठेवून माझ्यावर डोळो, किती जण तरी असतात ठेवून माझ्यावर डोळो. लोकांच्या आशा वागण्यान माझ्या पोटात येतो गोळो, लोकांच्या आशा वागण्यान माझ्या पोटात येता गोळो. इमानाचे दिवस रवले नाही आता, इमानाचे दिवस रवले नाही आता, साध्या सरळ माणसाक कोणही बोलता. इमानाचे दिवस रवले नाही आता, साध्या सरळ माणसाक कोणही बोलता. आमका कोणची लपडी नको कानाक खडो, आमका कोणची लपडी नको कानाक खडो. माझं नाव खराब करणाऱ्यांचं आता लावतलंय शेडो, माझं नाव खराब करणाऱ्यांचं आता लावतलंय शेडो. आता ह्याच्या पुढे तोंडाक लावतलंय कुलूप, आता ह्याच्या पुढे लावतलंय तोंडाक कुलूप. कोण काय हो सांगाने ऐकान रवतलंय चूप, कोण काय हो सांगाने ऐकान रवतलंय चूप. ह्याचा त्याका करूची सवय नाही आमका, ह्याचा त्याका करूची सवय नाही आमका. अंगात नाही चोरी तर कोणचा किती ऐका, अंगात नाही चोरी तर कोणचा किती ऐका. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळीशी कविता शेअर करा. आता परत एक मराठी कविता घेऊन भेटूया. धन्यवाद.